एकदा अशी मालवणी पद्धतीची कोबी चना डाळ करून बघा, खूप छान लागते। त्यासाठी मी घेतली आहे, तेल गरम केलंय, मस्तपैकी करून बघा। मालवणी पद्धतीची खोबरा घातलेली मी यामध्ये तेल घेतलेलं आहे 1 ते 1.5 टेबलस्पून। त्यानंतर राई घातलेली आहे, कांदा घालते आता मी। कांदा चांगला परतून झाल्यावरती त्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची सगळं एकदम चांगलं परतून घेते। परतून झाले आता मी यामध्ये टाकते कोबी आणि चना डाळ, हळद थोडीशी टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकून परतून घेणार आहे। वाफेवरती शिजवून घ्यायचे आपल्याला, आणि न घालता वाफेवरती झाकण मारून शिजवून घ्यायची हे। त्यानंतर खोबरं मी आधीच भिजत घातलेली आणि बघा 10 मिनिटांमध्ये मंद गॅसवरती कोबी आणि चना डाळ मस्तपैकी छान शिजून रेडी आहे। आता मी त्यामध्ये खोबरं घालते। आता यामध्ये खोबरं घालून थोडंसं परतवणार आहे 2, आणि आपली कोबी चना डाळ आता रेडी आहे। खूप छान लागते।